नमस्कार, माझं नाव अनिकेत रवींद्र पाटील. मी नाशिकचा रहिवासी असून MPSC फाउंडेशन दीपस्तंभच्या 2022 बॅचसाठी मी जून महिन्यात ॲडमिशन घेतलं. त्यानंतर तिथल्या असलेल्या फॅकल्टी जसे की विशाल पवार सर, श्री गोविंदा कोळी सर, हर्षल कुलकर्णी सर आणि तसेच आमचे आदरणीय महाजन सर यांच्याकडून स्पर्धा परीक्षांसाठी कसं तयारी करावी याचं प्रॉपर गायडन्स आम्हाला इथून मिळालं. स्पर्धा परीक्षांमध्ये असणारा एक बेसिक पाया म्हणजे नोट्स मेकिंग, त्यानंतर बेसिक पुस्तकांचे वाचन, त्यानंतर NCERTचे वाचन, त्यानंतर रेफरन्स बुक कशा रेफर कराव्यात कोणत्या प्रत्येक सब्जेक्टसाठी आणि आयोगाच्या बदलत्या अभ्यासक्रमानुसार किंवा आयोगाच्या बदलत्या मागणीनुसार आपण काय त्यांना आउटपुट दिलं पाहिजे हे या बेसिक फाउंडेशन बॅचमधून मला समजलेलं आहे. म्हणजे MPSC फाउंडेशन बॅच माझ्यासाठी खूप फायदेकारक ठरलेले आहे. थँक्यू.